मी निखिल जांभोलीकर पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आय होप यू आर ऑल वेल. तर आज आपण जाणार आहोत माझ्या घराजवळ असलेलं एक निसर्गरम्य ठिकाण ज्याला आम्ही कुळागर म्हणतो. काय करते तू? मज्जा करते. मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आमचं कुळागर? आय होप तुम्ही खूप एन्जॉय केला असेल. सो प्लीज लाईक माय चॅनल अँड सबस्क्राईब अँड टेक केअर. सी यू सून. बाय.